मस्त अशी आंबट गोड थोडीशी तिखट गुजराती डाळ बनवून झालेली आहे। तुम्ही बघू शकाल खूप छान खमंग असा तडका बसलेला आहे। टेक्स्चर छान आलं, सुंदर दिसतेय। नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण मस्त अशी आंबट गोड थोडीशी तिखट गुजराती डाळ कशी बनवायची ते बघतोय। तर आतापर्यंत आपण पूर्ण महाराष्ट्रीयन रेसिपीज बघत आलेलो आहोत, पण आपण आता थोडं महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन असे वेगवेगळ्या कल्चरच्या राज्याच्या आपल्या ज्या बॉर्डरवर जे दुसरे राज्य येतात तिथल्या रेसिपीज तिथले पदार्थ बघणार आहोत। तर सुरुवात गुजराती डाळपासून करूयात। तुम्हाला आणखी काय असे वेगवेगळे पदार्थ बघायला आवडतील ते सांगा, म्हणजे मग मी तसे पोस्ट करायला सुरुवात करेल। तर मस्त आहे, आपल्याकडे तशी आमटी बनवतात त्यापेक्षा वेगळी आहे रेसिपी आणि कृती, पूर्ण वेगळी आहे जरी आंबट गोड असली तरी। तर सगळ्यात आधी शिजवलेली तूर डाळ घ्यायची आणि डाळ मस्त घोटलेली हवी, छान घोटून घ्यायची। तूर डाळ आधी शिजवून आणि व्यवस्थित अशी घोटून घ्यायची। आणि पाणी घालायचं। ही डाळ थोडीशी सैलसर साईडला असते। आता यामध्ये 1-2 ते 3 हिरव्या मिरचीचे तुकडे घालायचे, कढीपत्ता हवं तर असं तुकडे करून टाकलं तरी चालेल, म्हणजे त्याचा स्वाद छान उतरतो डाळीमध्ये। 1 मोठा चमचा किसलेलं आलं, त्याचबरोबर 1 अर्धा चमचा हळद, मीठ चवीपुरतं, धनेपूड 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, अगदी पाव चमचा गरम मसाला, खूप नाही घालते, ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल। आंबट गोड डाळ असते त्यामुळे कोकम 3 ते 4 कोकमच्या पाकळ्या, त्याचबरोबर टोमॅटो, आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। हा जो ड्राय मसाला आहे, सुका मसाला, हा छान असा एकजीव झाला पाहिजे डाळीत। आणि हे सगळं आता आपल्याला 15 ते 20 मिनिट मस्तपैकी उकळून घ्यायचं। हे टोमॅटो सॉफ्ट झालं पाहिजे आणि मसाले, ही डाळ जेवढी आपण शिजवून घेतो तेवढा त्याचा स्वाद छान उतरतो। त्यामुळे हे आता सगळं एकत्र केलेलं 15 ते 20 मिनिट छान मी उकळून घेणार आहे। अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा। चला तर मग मस्तपैकी 20 मिनिट मी ही डाळ छान शिजवून घेतली, 20 ते 25 मिनिट झालेत आणि मस्त अशी एकसंध झाली आहे। टोमॅटो छान शिजले, सगळे जे जिन्नस घातलेत ते शिजून झालेले आहेत। आता काय करायचं, आता यामध्ये गूळ घालायचं, 1 चमचाभर गूळ, कोकम घातलंय, टोमॅटो घातलंय, त्यामुळे गुळाने ती आंबट चव थोडी बॅलन्स होते आणि आंबट गोड तिखट अशी याची चव लागते। मधुराज रेसिपी मसाला स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी कुठलाही मसाला अमेझॉन किंवा इथे दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर ऑर्डर करू शकता। प्रत्येक ऑर्डर बरोबर छोटंसं भातुकलीचं भांडं पाठवण्यात येईल, पण त्याचबरोबर 3 भाग्यवान विजेते निवडण्यात येतील ज्यांना पाठवण्यात येतील आकर्षक भेटवस्तू। आता यामध्ये आपल्याला तडका द्यायचा। तडक्यासाठी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे। यामध्ये घालायचे मोहरी, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, हिंग 1 पाव चमचा, तमालपत्र घालायचे, 1 दुसरं तमालपत्र, त्यानंतर 1 दुसरा दालचिनीचा तुकडा आणि लवंगा, आणि मेथी, 1 अर्धा चमचा मेथीचे दाणे, त्याचा खूप छान स्वाद उतरतो या डाळीमध्ये। आता हा खमंग असा तडका या गुजराती डाळीवर घालून द्यायचा, मस्त जबरदस्त। आणि हे थोडंसं यामध्ये फोडणी आहे। हा खूप छान खमंग असा तडका बसलेला आहे। आता हा तडका या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचा, मस्त।
आणि गुजराती डाळ इथे आपली बनवून झालेली आहे, तुम्ही बघू शकाल सुंदर दिसते, टेक्स्चर छान आलं. थोडीशी पातळसर साईडला असते, म्हणजे आपली आमटी असते महाराष्ट्रीयन तितकी पातळ नसते पण खूप घट्टही नसते ही डाळ. साधारण मीडियम कन्सिस्टन्सी आपण म्हणू शकतो. आत्ता जरी सैल दिसली तरी थोड्या वेळाने आणखीही घट्ट होते, त्यामुळे मग अशी कन्सिस्टन्सी मी ठेवलेली आहे. आणि आता सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर. कशी खायची ही डाळ? गरमागरम भाताबरोबर मस्त लागते, पोळीबरोबर फुलक्याबरोबरही छान लागते. तर बनवून बघा आणि अशाच काही वेगवेगळ्या रिजनल रेसिपीज तुम्हाला बघायच्या असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त खमंग तडकेबाज रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.